उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलत आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपण कमी पडतो आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की आता मुंबई महापालिका आहे आगामी महापालिका मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं जो काँग्रेस के साथ जाएगा दुकान बंद. आपण आपण काय पित्याचंच ऐकायचं नाही असं कुणी ठरवलं असेल तर मग काय करायचं. अहो जर 2019 मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता आज त्यांचा सन्मान कायम राहिला असता आणि माननीय मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्चीला खुर्ची लागून त्यांची खुर्ची उशीर झाला ठाकरेंचा. आता काय फायदा आता तुमच्याकडे किती महागडे रिझर्वेशन असेल गाडी सुटून गेली तर स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आली आणि तुमचं रिझर्वेशन त्या गाडीत बसवायचं काम झालं छोड गया. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सभापतीचं निमंत्रण आहे का? हो त्यांना निमंत्रण शिष्टाचारानुसार असतच. ते विधान परिषद सदस्य आहे. एकदा त्यांना प्रश्न विचारला की ते येणार आहे का. फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही ही शाश्वती तुम्ही घ्या ना पत्रकार म्हणून. चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची काळजी आहे. लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या त्याला सोडायचं नाही. एकदा तुम्ही माहिती घ्या शेजारची खुर्ची मिळेल का उद्धव ठाकरेंना व्यासपीठावर उद्धव ठाकरेंना खुर्ची मिळेल का. हो जिथं विधान परिषद सदस्य आणि माजी मुख्यमंत्री बसतील तिथे खुर्ची असणारच आहे. असं आहे की प्रोटोकॉल मध्ये शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येत. आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्याचं वय राज्यपाल मोदींपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या पेक्षा त्यांना मोठी खुर्ची द्या असं होतं. प्रत्येक पदाचं महत्व आहे.